श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो हा मंत्र खंडोबाचा शक्तिशाली मंत्र आहे हे मार्तंड तू आहेस शक्ती तू आहेस भक्ती तू आहेस मुक्ती तुझ्या नावात सामावलेले आहे संपूर्ण सा विश्व प्रत्येक श्वासात प्रत्येक धडकणात तुझा जयघोष आहे, तु आहे, तु आहे प्रतेक प्रतेक तु हा मंत्र तुमच्या मनाला शांती देईल हा मंत्र जपून तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील हा मंत्र जो तुमच्या प्रत्येक संकटाला भस्म करतो आर्थिक संकट कर्ज नोकरीतील अडथळे किंवा मनातील चिंता खंडोबाच्या या मंत्रापुढे काहीच टिकत नाही रोज सकाळी हा मंत्र एकशे आठ वेळा जपा खंडोबाच्या मूर्तीचे स्मरण करा आणि मंत्र म्हणायला सुरुवात करा आणि बघा कसा तुमच्या आयुष्यात चमत्कार घडतो हा मंत्र श्रद्धेने जपा तुम्हाला खंडोबाचा तात्काळ चमत्कार होईल फक्त त्यासाठी खंडोबाची मनातून श्रद्धा ठेवा आणि खंडोबाला हवे ते मागा खंडोबाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील एक हजार एक टक्का श्रद्धा ठेवा जे काही तुम्ही मागाल ते आज तुम्हाला नक्की मिळणार कमेंट बॉक्समध्ये ओम, ओम श्री मल्हारी मार्तंड टाईप करा चला तर मग आजच्या मंत्राला सुरुवात करूया ओम श्रीखंडोबाय विश्वनाथाय नम ओम श्रीखंडोबाय विश्वनाथाय नम ओम श्रीखंडोबाय विश्वनाथाय नम ओम श्रीखंडोबाय विश्वनाथाय नम ॐ श्रीखण्डुबाय विश्वनाथाय नमः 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 ॐ श्रीखण्डोबाय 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 विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय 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 विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुवाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय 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 विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुवाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डोबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डोबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय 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 विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डोबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डोबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डोबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुवाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय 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 विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुवाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डोबाय विश्वनाथाय नमः ॐ ओ विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय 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 विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुवाय विश्वनाथाय नमः श्रीखण्डुबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डोबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय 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 विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डोबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डोबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय विश्वनाथाय नमः ॐ श्रीखण्डुबाय विश्वनाथाय नमः